दरवर्षी गांधी जयंतीला म्हणजे जागतिक अहिंसा दिनाला 2 ऑक्टोबर रोजी काढतो. त्याला आता 12-13 वर्ष झाली आहेत. याच्या मागची कल्पना अशी आहे, मी अहमदनगरहून आमदार होतो, त्या गावात सतत हिंदू मुसलमान दंगे व्हायचे आणि नंतर आम्ही मालेगाव, सासवड या जिथे जिथे दंगली झाल्या त्याचा अभ्यास केला. तर पहिली गोष्ट लक्षात आली की समाजाला दंगा नको असतो, तो हिंदू असो वा मुसलमान असो. काही लोकांना आपल्या राजकारणासाठी दंगा हवा असतो, कारण समाजाचा चिखल केल्याशिवाय त्यांचं कमळ उगवतच नाही त्याच्यात. म्हणून पहिला दंगा करायचा. तर मग जर हा दंगा मानवनिर्मित असेल आणि समाज निर्मित नसेल तर काही लोक दंगा करतात, तर काही लोक दंगा थांबवू शकतात आणि दंगा थांबवता येतो याचं शास्त्र बनवलं आहे आम्ही. तर एक संकल्प आम्ही दरवर्षी करतो की आम्ही या गावात राहतो आणि या गावात आम्ही दंगा होऊ देणार नाही, हे करून दाखवा. कारण आम्हाला तो कसा पंक्चर करायचं हे माहिती आहे. कुठल्याही दंग्या अचानक सुरू होत नाही. दंग्याच्या आधी अफवा येते, दुर्गंधी पसरते, त्याच वेळेला कामाला लागायचं असतं आणि अफवा तोडल्या तर बिलकुल होत नाही. आणि जे पुण्यात होतं ते सगळ्या महाराष्ट्रात होतं असं गृहीत धरून महाराष्ट्रातही ठिकठिकाणी शांती मार्चची प्रथा सुरू व्हावी आणि त्याची संघटना शांती दल त्यांच्याकडे नाव प्रत्येक फोन असावे. कारण दंगल करणाऱ्याकडे असे सगळं असतं आणि त्यांनी अफवा काही सोडल्या की लगेच त्या अफवा पंक्चर करायचं काम त्यांनी करावं, अशी कल्पना आहे त्याला. अहो उठा ना, ऑफिसला नाही का जायचं? अगं मला आज फ्रेशच वाटत नाही, काही करायची इच्छाच नाही. अहो मग तुम्ही आजपासूनच न्यू युनायटेड फार्मसीचे गुड मॉर्निंग चूर्ण घेणं सुरू करा. अपचन, मलावरोध, बद्धकोष्ठ, आम्लपित्त आणि पोटाच्या तक्रारींवर खात्रीशीर आयुर्वेदिक उपाय. गुड मॉर्निंग चूर्ण. 35 वर्षांपासून सगळ्यांच्या पसंतीचे गुड मॉर्निंग चूर्ण औषधांच्या प्रत्येक दुकानात मिळते. जे गणेश उत्सवाच्या वेळेस जे डीजेवर सोबत जे लेझरचा वापर केलेला आहे त्या लेझरमुळं डोळ्यावरती त्याचा असर झालेला आहे. आणि असाच एक तरुण 23 वर्षाचा ज्याच्या या लेझरमुळं मागच्या रेटिनावरती त्याचा असर झालेला आहे. असर झाला म्हणजे काय की रेटिनल बर्न झाल्यामुळं रेटिनल हिमोरेज झालेला आहे, रेटिनामध्ये रक्तस्राव झालेला आहे आणि त्यामुळं त्याची जवळपास 60 to 70% नजर ही कमी झालेली आहे. आणि हे जे झालं आहे ते लेझरच्या मारा केल्यामुळं किंवा लेझरचा जे काही अंश आहे त्याच्या डोळ्यामध्ये गेल्यामुळं झालेला आहे. आणि अशा जे काही लेझर्स आहेत हे लेझर्सचा वापर करत असताना काही नियम आणि अटी हे लावायला पाहिजे. कारण काय की या अशा गोष्टीमुळं इथेच नव्हे पण बाकीच्या शहरामध्ये पण अशा प्रकारचे रुग्ण हे आढळलेले आहेत. त्यामुळं अशा प्रकारचे रुग्ण हे कमी करण्यासाठी किंवा याच्यावरती आळा आणण्यासाठी काही नियम आणि अटी शासनाने लावले पाहिजे, जेणेकरून की असे जे काही हजार्डस लेझर्स आहेत हे हजार्डस लेझर या उत्सवामध्ये वापर त्याच्यावरती काही अटी आणि नियम हे लावले गेले पाहिजे. आता तुमच्याकडे हा पेशंट आल्यानंतर मग उपचार पद्धती कशी आहे आणि त्याची जी दृष्टी गेली ती किती पर्सेंटेज गेली, त्याची कव्हर कशा प्रकारे करणार? आता हा आपल्याकडे जो पेशंट आलेला आहे तर इनिशियली आम्ही काय करतो की त्याच्यावरती ड्रॉपच्या स्वरूपामध्ये आपण ट्रीटमेंट दिली जाते. त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवल्यासारखं की मागच्या वेळेस की या पद्धतीचं त्याच्यावर डोळ्यावरती असर झालेला आहे. रेटिना आहे, रेटिनाच्या सेंटरला रक्तस्राव झालेला आहे आणि हा जो रक्तस्राव आहे हा लेझरच्या आघातामुळे रक्तस्राव झालेला आहे. तर सुरुवातीला एक 7 दिवस आम्ही ड्रॉपचा वापर करून तो रक्तस्राव स्पॉन्टेनियस म्हणजे स्वतःहून रिझोल्युशन होण्यासाठी आम्ही ट्रीटमेंट दिली जाते. आणि जर त्या ड्रॉप्समुळं जर गेलं नाही तर मग आम्ही शस्त्रक्रियेचा विचार केला जातो. You are privileged. I mean, I was not privileged. I told you my family background. So we struggle and come up the hard way, which I'm sure many of you do. But don't be jealous of somebody whose second name is Ambani or Bajaj. That's fine. Go to them and ask for money. And I think that is the best thing to do. Because they also owe it to us. I remember going for Rajiv Bajaj's New Year party about 4 years ago. So he called me and said, look, I mean, you're fascinated about Northeast. So
So he called the Shillong Orchestra to come and perform in the Hyatt Hotel there. And it was absolutely amazing. And I know Rajiv, and of course his father Rahul Bhai was very, very passionate about social causes. So I was just telling Kiran that, the first person we should go to is Rajiv and Sanjeev Bajaj and say, this is what we're doing and let's make it happen. So I'm saying there are people who are willing to help, show them the right cause, and they can make it happen. So, and the cause of children, as I said with Educate Girls, the cause of total village transformation or district transformation like it's happening with Swadesh Foundation, or indeed the cause of youth and making sure that women get their opportunity like Seva is doing. The third son of my father's driver, total village boy, but he was my absolute best friend. I mean, even today when I think of Fantush, it's like thinking of a long lost brother. And if you compare what Fantush is doing today, okay, he and I are both 66 years old. I went back to meet him about 6 years ago. Nothing has changed. He still lives in a house, a mud house in Tatissilvai. Tatissilvai, to my mind, remains the poorest village in the poorest state of the country. The state has changed from Bihar to Jharkhand, but it hasn't made too much difference to Tatissilvai. And Fantush proudly is bringing up a family of his wife and 3 children on a salary of 7,500 rupees per month. He's still managing. He's still very optimistic. He says, sir, bahut acha hoga, ab dekhiye BJP thing. And I was like, it was shocking to me 6 years back. That's while we keep talking about India is shining and India is doing this and we are the gods of G20 and everything else, there is still 400 million young people like Fantush who don't even think of a better life. And I will tell you one more story I remember. That was after that. Our soldiers who were fighting on the borders. That's why our Prime Minister Lal Bahadur Shastri had told that you fast at least once a week, every Monday, don't eat. Then some grains will be saved and that we can give it to our soldiers. So in those days, for a society to dream a grand memorial to Swami Vivekananda, who gave our self-respect, our self-dignity, our self-confidence in our nation, its mission, in our culture, in our dharma. That itself was very difficult for many people to conceive. How we can build a grand memorial? From where the money will come? And really that was the situation. But 1 rupee, 2 rupee donation campaign, public committees were formed in each state. They took up this campaign of collecting 1 rupee, 2 rupee donation.